जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल एस जे क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ झालेला आहे तो एकदम कडक झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या मटेरियलचे डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टावर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता. आपली इन्स्टा आय डीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्या तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. त्या इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर पहिल्यावाल्या बिटवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेज ठेवलेला असेल तो वाला फोल्डर तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथून फोल्डर सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला इथून सुरुवातीला जो आपला पहिला इमेज आहे तो ॲड करायचा आहे आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट बिटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत. हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत. तर एकदम तुम्हाला सुरुवातीला 0.0 सेकंडवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपला ओव्हरले ठेवलेला असेल तो वाला ओव्हरले सिलेक्ट करून घ्यायचा आहे. याची लेअर तुम्हाला 5.19 सेकंडपर्यंत ठेवायची आणि एक्स्ट्रा पार्ट इथून कट करायचं आहे. पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून जो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इमोजी PNG वापरलेला तो वाला तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हावाला हार्टवाला इमोजी PNG वापरलेला हावाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मॉनी ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरवाला ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे लहान करून घ्यायचं आहे आणि इथून तुम्हाला याला 5.19 सेकंडपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून आल्यानंतर इमोजीवाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर इमोजीवर हवाला जो तुम्हाला इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो, इमोजीवर ॲड केल्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो आपण जे नंतर नेम PNG ॲड करणार आहोत त्याच्यावर बी ॲड करायचं आहे. तर इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. जो इथून आपला 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करून इथून इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हवाला जो आपला इफेक्ट आहे तो फक्त तुम्हाला जितके मी लहान लहान बिट्स दिलेले आहेत त्या लहान लहान इमेजांवर तुम्हाला फक्त ॲड करायचं. तर तुम्हाला इथं सुरुवातीला लहान लहान इमेजेस दिसतील, तिथं तुम्हाला सर्व लहान इमेजवर ॲड करायचं आहे. थोडं पुढं यायचं आहे आणि पुढं आल्यानंतर पुन्हा 21.26 सेकंडवर लहान इमेज दिसतील, इथं पेस्ट करून घ्यायचं आहे सगळ्या इमेजवर आणि तुम्हाला इथपर्यंतच पेस्ट करून घ्यायचं. तर इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून जो आपला 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि हवाला जो इफेक्ट आहे तो आपण जे लहान लहान इमेज ॲड केले त्याच्या पुढं यायचं. थोडं तुम्हाला लहान इमेजच्या थोडं पुढं आल्यानंतर एक थोडा मोठा इमेज दिसेल, तिथं येऊन तुम्हाला 6.28 सेकंडवर येऊन हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. हवाला पेस्ट करून घेतल्यानंतर पुढं यायचं आहे. पुढं इथं तुम्हाला 14.15 सेकंडपर्यंत इथं यायचं आहे आणि इथं हवाला इफेक्ट ॲड करायचं. डबल पुढं यायचं आहे लहान बिट्सच्या नंतर 23.4 सेकंडवर हवाला इथं इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. तर हवाला फक्त तुम्हाला 3च इमेजवर ॲड करायचं होतं. पुन्हा शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला हवाला इफेक्ट आहे 4 नंबरवाला तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो इथून ॲड करायला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला इथून मी दाखवतो की तुम्हाला 7.22 सेकंडपासून ॲड करायला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला हवाला
इफेक्ट ॲड करण्यासाठी लास्टपर्यंत एक मी स्टेप दिलेली आहे, त्या स्टेपला तुम्हाला फॉलो करत जायचं आणि हवाला जो इफेक्ट तो लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. तर 7.22 सेकंडवाला आल्यानंतर सुरुवातीला दोन्ही इमेजवर तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. दोन्ही इमेजवर पेस्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला एक इमेज सोडायचं आहे आणि पुन्हा दोन इमेजवर हवाला जो आपला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा दोन इमेज झाल्यानंतर एक इमेज सोडायचा आणि दोन इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करायचा आहे. तर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो लास्टपर्यंत या स्टेपनुसार ॲड करून घ्यायचा आहे. इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला 5 नंबरवाला इमेज आहे तो इथून त्याच्यावरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, हवाला जो इफेक्ट आहे तो आता आपण जे दोन इमेज झाल्यानंतर एक इमेज सोडत गेलो त्यावाला इमेजवर यायचं आहे आणि हवाला इफेक्ट हा तुम्हाला लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. जो लास्टवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथून इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं. पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर हवाला जो इफेक्ट आहे तो तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे. तर तुम्हाला थोडं पुढं आल्यानंतर हवाला जो आपला इफेक्ट आहे तो तुम्हाला इथून 23.15 सेकंडपासून ॲड करायला सुरुवात करायची आहे. तर पहिल्यावाल्या इमेजवर तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आणि याच्यापुढे जितके इमेजेस राहिलेले ते मोठाले इमेज त्या सर्व इमेजांवर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. इथून तुम्हाला एकदम आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बिटवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ही ऑलमध्ये जाऊन जी ब्लॅक बॅकग्राऊंड PNG दिलेली आहे वाली तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायची. तर सॉरी मित्रांनो, इथं मॅसेज आल्यामुळे तसा आवाज आला. तर इथून तुम्हाला याची जी लेअर आहे ती लास्टपर्यंत पांगून घ्यायची आहे आणि पुन्हा तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. तर सुरुवातीला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ही ऑलमध्ये जाऊन इथून तुम्हाला जे मी तुम्हाला एक नेमवाली PNG दिलेली ती वाली ॲड करून घ्यायची आहे. त्याची लेअर लास्टपर्यंत पांगून घेतल्यानंतर मग आणि ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये जाऊन लहान करून घ्यायचं आहे आणि 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे तुम्हाला थोडं मोठं करून घ्यायचं आहे. तर मोठं करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकदम तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, इमोजीवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे आणि इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला जे आपली नेमवाली PNG त्याच्यावर जाऊन हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.